नमस्कार, सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओला नारळ आणि गुळापासून बनणारी बर्फी कशी बनवायची ते पाहतोय। तर आपण एक पूर्ण नारळ हा सोलून घेतलाय, त्याच्या मागचा काळा भाग हा काढून टाकला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत। आता या नारळाचे तुकडे आपल्याला मिक्सरमध्ये जेवढे बारीक होतील तेवढे बारीक करून घ्यायचेत। तर तयार झालाय आपला नारळाचा चव। आता याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच वाटीने बाकी साहित्य मोजायचे। ही एक मोठी पाऊण वाटी आपला नारळाचा चव तयार झालाय। गॅसवरती एक कढाई ठेवायची मंद आचेवरती आणि त्यामध्ये एक छोटा चमचा तूप टाकायचे। आता यामध्ये गूळ टाकायचे। गुळाचं प्रमाण हे नारळ जेवढा आहे त्याच्या अर्ध घ्यायचे। एक वाटी नारळाचा चव असेल तर अर्धी वाटी गूळ वापरावा। गूळ हा मंद आचेवरतीच आपल्याला वितळून घ्यायचा आहे। जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर गूळ हा कढाईला चिटकेल आणि करपू शकतो। चला तर साधारणतः 2 मिनिटांमध्ये आपला गूळ हा पूर्णतः वितळलेला आहे। आता यामध्ये नारळाचा चव टाकून घेऊयात। लक्षात घ्यायचे आपली गॅसची फ्लेम ही लोच असावी। गूळ खोबऱ्याचं मिश्रण हे मिक्स करत आपल्याला असंच चांगलं परतून घ्यायचंय। मिश्रण हे पूर्णतः एकजीव झालं तरी आपल्याला हे मिश्रण असंच मिक्स करत साधारणतः 4 ते 5 मिनिट चांगलं परतून घ्यायचंय। मिश्रण 2-3 मिनिट परतल्यानंतर यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे। एक छोटा पाव चमचा वेलची पावडर टाकावी। मिश्रण मिक्स करत पुन्हा 3 मिनिट आपल्याला याला चांगलं असं परतून घ्यायचे। बर्फीमध्ये आपण गूळ वापरल्यामुळे डायबेटिक व्यक्तीसुद्धा याला खाऊ शकतात। बर्फी ही एकदम सॉफ्ट बनते, त्यामुळे लहानांपासून तर वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वच जण ही बर्फी आवडीने खातात। चला तर मिश्रण हे बऱ्यापैकी घट्ट झाले। आता गॅस हा बंद करूयात। बर्फी सेट होण्यासाठी एका ताटाला आपण तूप लावून घेतलं आणि त्यावरती हे मिश्रण ओतायचे। ताटाला तूप लावल्यामुळे आपली बर्फी ही ताटाला चिटकत नाही आणि अलगदरित्या निघते। मिश्रण वरच्या साईडने छान असं सेट करून घ्यावं। थोडंसं कोमट झाल्यानंतर याला हातानेच सर्व साईडने शेप द्यायचा आहे। मिश्रणाच्या आता वड्या पाडून घेऊयात। वड्या करून झाल्या की आपल्याला हव्या त्या ड्रायफ्रुट्सने वरनं डेकोरेट करून घेऊयात। आता हे वड्यांचं ताट असंच तासभरासाठी बाजूला ठेवून देऊ शकता किंवा या वड्या अशाही खाऊ शकता। तर ह्या नारळी पौर्णिमेला ही पौष्टिक बर्फी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे नक्की कळवा। रेसिपी जर आवडली असेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।